श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला बटाट्याचा रस आमटी कशी बनवतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे खोबरं, ओलं खोबरं, कांदा उभा चिरलेला आहे, तो मला भाजायचा आहे, वाटण करायचं आहे. हा फोडणीसाठी कांदा, एक बारका कांदा. फोडणीसाठी तेल, हा बटाटा, बटाट्याची आमटी बनवली बटाटा. हे कोथिंबीर, हे भाजणार आहे मी खोबऱ्यामध्ये. हिंग, गरम मसाला, नुसता गरम मसाला, हळद, जिरा पावडर, मालवणी मसाला, चवीसाठी मीठ आणि थोडीशी साखर. चला तर माझा तवा तापला आहे. आता एक तेल घालते मी खोबरं भाजायला, खोबरा कांदा भाजायला. 2 चमचे घातले आणि आता याच्यामध्ये कांदा घालते. तापले तेल. हे बघा, गॅस मी फास्टच ठेवला आहे, लो केला नाही अजून. कांदा चांगला भाजला आहे. आता मी गॅस बारीक करते आणि खोबरं घालते. ही आमटी तुम्ही कधी म्हणजे डाळ खायचा कंटाळा आला, कडधान्याची आमटी खायचा कंटाळा आला तर तुम्ही ही आमटी बटाट्याची अशी साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. कारण मी करते अशी, कधी डाळ कडधान्याचं काय आमटी खायची कंटाळा आला तर मी अशीच करते. तर आज वाटलं तुम्हाला दाखवायची म्हणून मी आज तुम्हाला दाखवते. कधी असं पटकन करू शकतात ना तुम्ही. नुसत्या बटाट्याची आमटी भाजीच दाखवतात ना जास्त करून बटाट्याची, त्यामुळे भाजी झाली. पण मी असं कधी कधी करत असते. आता हे खोबरं भाजं झालं आहे, थोडंसं आणखी भाजायला पाहिजे. त्याच्या आधी मी कोथिंबीर घालते याच्यामध्ये भाजायला थोडी. कारण अशी भाजून घातली ना कोथिंबीर तर चांगली चव येते बटाट्याच्या आमटीला, म्हणून मी अशी भाजून घालते कोथिंबीर कधी. हे बघा, अशी थोडा वेळ चांगली भाजू देते. तर खोबरं चांगलं हे भाजलं, कोथिंबीर हे भाजली त्याच्यामध्ये चांगली. आता हे मी उतरते. आता तूप ठेवते, बटाटे शिजायला फोडणीला वगैरे घालून घेते. तूप जरा गरम होते चांगला. आता ह्याच्यामध्ये 3-4 चमचे तेल घालते. हिंग टाकते. हिंग थोडा जरा भाजू दे. आज मोहरी वगैरे याच्यामध्ये काय नाही घालणार आहे मी, फक्त हिंग घालणार आहे. आणि आता हा कांदा घालते फोडणीला. थोडीशी आता जिरा पावडर टाकते. मगाशी सांगायला मी विसरले, धना पावडर थोडीशी, धना पावडर सांगायला विसरले मगाशी मी. आता हे ढवळून घेते सगळं. गरम मसाला थोडा, हा नुसता गरम मसाला आहे. म्हणजे हे आपलं गरम मसाला म्हणजे याच्यात मिरची पूड नाही आहे, मिरची वगैरे. हा साखर टाकली थोडीशी, चवीपुरती थोडीशी टाकायची साखर, जास्त नाही टाकायची. त्याच्यामुळे कसं चव येते जरा चांगली. आता याच्यावर आपण हे झालं ढवळून. बटाटे काळी पडू नये म्हणून पाण्यात ठेवतो आपण कापून. हे बघा, जास्त नाही, 1 किंवा 2 बारके बटाटे असले त्याची आमटी जरा चांगली होते. जास्त नाही घालायची. अर्धा चमचा हळद घालूया आणि त्याच्यामध्ये ढवळून घेते. आणि थोडासा आता मालवणी मसाला याच्यात थोडासा घालणार आहे, बाकीचा वाटणाला घालणार आहे. कारण तिखट आहे म्हणून थोडासा घालणार आहे.
मग वाटणामध्ये घालणार आहे. तुमच्या कमी तिखट असेल तर जास्ती म्हणजे अर्धा चमचा घालायचा. मी आता थोडासाच टाकला आहे, अर्धा चमचा घालायचा फोडणीसाठी. नंतर मग ते बाकीचा वाटणामध्ये घालायचं. 1.5 चमचा घातला तर 1 चमचा मग वाटणामध्ये घालायचं, असं करायचं. पण माझं तिखट आहे म्हणून मी अर्धा चमचा फोडणीला घातला आहे आणि अर्धा चमचा आता वाटणामध्ये घालणार. असं त्याच्यामध्ये पाणी होते 2 ग्लास, म्हणजे शिजेल बटाटी चांगली. आता 2 ग्लास हे पाणी घाल, म्हणजे 2 पेले आहेत, ग्लासच मी म्हणते ते मापाचं त्याचंच आहे. आता मी थोडंसं मीठ घालते याच्यामध्ये, शिजायला पाहिजे बटाटी. नंतर मग आमटी खोबरं वगैरे घातल्यानंतर बाकीचं घालायचं मीठ चवीप्रमाणे आणखी. आता हे बटाटी शिजण्यासाठी थोडं झाकण ठेवते मी ह्याच्यावरती. काय 5-10 मिनटं, जशी बटाटी शिजेल तसं आपण बघायची जरा खोलून. मग 10 मिनटं तरी लागतीलच ना. आता ही बटाटी आपण शिजली काय बघूया. असे उकळाले म्हणजे शिजली का नाही, असे हे करून बघायची ना चमच्याने. हे कर, एक बटाटी बघायची. मग समजतं आपल्याला शिजली काय का. हे बघ. अच्छा ठीक आहे, म्हणजे अलगद तुटली. आता काय करणार? आता याच्यामध्ये मी खोबरं घालणार आहे. हे खोबरं काय वाटून घेतलं, मिक्सरला लावून घेतलंय. थोडासा अर्धा चमचा मसाला घातला आणि हे खोबरं मग असे दाखवलेलं ते भाजून घेतले. किती वेळ लावला मिक्सरला? अरे म्हणजे जेवढं बारीक पाहिजे तेवढं आपण लावू शकतो ना. हे का असं वाटण घालायचं. अजून पाणी घालायचं आहे थोडं. म्हणजे राहिलेलं पण सगळं त्याच्यामध्ये घालून टाकायचं सगळं धुवून. असं वाटण असतं ना ते लागलेलं झाकणाला. आपल्याला जेवढी आमटी पाहिजे ना तेवढी आपण करायची पातळ. एकदा तुम्ही करून बघा अशी आमटी, छान लागते. झटपट बटाट्याची आमटी. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.